मात्र एसटी कामगारांच्या बाबतीत मात्र दुर्दैवी घटना घडत आहेत। असाच एक प्रकार पुन्हा एकदा समोर आला आहे। ते म्हणजे मिळालेल्या माहितीनुसार राजेंद्र निवृत्ती पाटील असं मृत एसटी कर्मचाऱ्याचं नाव आहे। राजेंद्र पाटील हे सांगलीतील आपल्या राहत्या घरी असताना आज सकाळी त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि यातच त्यांचा मृत्यू झाला। गेल्या अनेक दिवसापासून सुरू असलेला एसटी संप आणि यातच सुरू करण्यात आलेली निलंबनाची कारवाई या सर्वामुळे राजेंद्र हे चिंतेत असल्याचं बोललं जात होतं। एसटी संपाच्या विवेचनातून ही घटना घडल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे। मृत पाटील यांच्या मृतदेहावर कोल्हापूर येथे मूळ गावी अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत। शासनाने एसटी कर्मचारी आर एन पाटील यांच्या कुटुंबियांचं पुनर्वसन करण्याची मागणी पुढे येत आहे। मृत आर एन पाटील हे 17 वर्षापासून एसटी सेवेमध्ये वाहक म्हणून काम करत होते।